नमस्कार मंडळी, मी शिवानी तुमचं सात्विकाहार या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत। आज लच्छा पराठा बनवते। कोणत्याही भाजीसोबत तुम्ही खाऊ शकताय, अप्रतिम लागतो। चला सुरू करूया। सगळ्यात अगोदर आपण लच्छा पराठासाठी पीठ भिजवून घेऊया। एका मोठ्या भांड्यात आपण 2 किंवा 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतोय। त्यात आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊ। त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून पिठाचा छान गोळा करून घ्यायचा आहे। पिठाचा एकदा गोळा बनल्यानंतर आपण त्याला 5 मिनिट छान मळून घेऊ, म्हणजे कसं पीठ एकदम सॉफ्ट होतं। तुम्ही एका मोठ्या परातीत हे पीठ काढून मळू शकताय किंवा यातही मळलं तरी चालेल, पण साधारण 7 ते 8 मिनिट याला आपण छान मळून घेऊ। त्यानंतर आपण थोडंसं तूप टाकून त्याला परत एकदा मळून घेऊ। आपण जेव्हा 7 ते 8 मिनिट हे पीठ मळतो ना, त्यानंतर आपले पराठे एकदम बाहेरून असे क्रिस्पी आणि आतून मस्त नरम होतात। त्यानंतर आपण याला वरतून थोडंसं तूप लावून 20 ते 25 मिनिट झाकून ठेवू। आपण यावरून जो कपडा टाकतोय तो थोडासा ओलसर असायला पाहिजे, म्हणजे पीठ सुकत नाही, मऊ राहतं। टेस्टिंग फेजमध्ये पीठ छान मऊ बनतं, त्यामुळे पराठे बनवायला सोपं जातं। आता आपण त्याला परत थोडंसं स्ट्रेच करून घेऊ, साधारण एखादा मिनिटभर, आणि त्यानंतर आपण त्याचे छोटे छोटे बॉल बनवून घेऊ। पराठ्यासाठी आपण थोडंसं जास्त पीठ घेतोय, कारण पराठा थोडा जाड असतो। असे आपण सर्व गोळे तयार करून घेऊ आणि त्याला ओल्या कपड्याने झाकून ठेवूया। आता आपण अगोदर साधा तव्यावरचा पराठा कसा बनवायचा ते बघूया। त्यासाठी आपण गॅसवर तवा गरम करून घेऊ आणि तवा गरम होईपर्यंत आपण पराठा बनवून घेऊ। त्यासाठी आपण एका गोळ्याला थोडंसं सुकं पीठ लावून घेऊ आणि त्याने थोडंसं प्रेस करून लाटून घेऊ। आपण जितकं पातळ लाटता येईल तितकं लाटून घेऊ, आणि मध्ये जर तुम्हाला वाटलं थोडंसं सुकं पीठ लागलं तर तुम्ही लावू शकता। आता आपण एकदम पातळ लाटून घेतलं आहे, त्यावर आपण 1 चमचाभर तूप टाकूया आणि एकसारखं असं सर्व बाजूंनी स्प्रेड करून घेऊ। आणि एकदा तूप लावून झाल्यानंतर आपण त्यावर थोडंसं सुकं पीठ टाकूया। आणि लक्षात ठेवायचं आहे की खूप जास्त पीठ नाही टाकायचं आहे, म्हणजे ते कच्चं कच्चं लागतं पराठ्यात, आणि खूप कमी नाही, असं एकदम पातळ लेअर टाकायची। तूप आणि पीठ लावण्याचं कारण म्हणजे आपण जे लेयर्स बनवू ना पराठ्याला, ते एकमेकांना चिटकणार नाही। तर आपण त्याला एका बाजूने असं रोल करायला सुरुवात करू। अगदी हलक्या हाताने करायचं आहे, आणि असं रोल करून झाल्यानंतर त्याला परत थोडंसं वाढवून घेऊ आपण, म्हणजे थोडासा मोठा होईल। एकदा असा गोल बनवून झाल्यानंतर आपण त्याला असं गोल गोल फिरवतोय, म्हणजे त्याचा एक गोळा बनेल, आणि जे शेवटचं टोक राहील ते असं खाली थोडंसं मागच्या साईडने प्रेस करून घेऊ आणि त्याला वरतून सुकं पीठ लावून लाटून घेऊया। अगदी हलक्या हाताने लाटून घेऊ। छान गोल गोल पराठा झाला पाहिजे। अगदीच गोल नाही आला तरीही चालेल, तुम्हाला जसा येतो तसा बनवा। आता आपण याला अगदी गरम तव्यावर टाकू आणि एका साईडने पूर्ण भाजून घेऊ। असे थोडेसे ब्राऊन स्पॉट आल्यानंतर आपण दुसऱ्या साईडने भाजू। तुम्ही मध्ये मध्ये 1-2 वेळेस चेक करू शकताय। इथपर्यंत आपण अजून त्याला तूप लावलेलं नाहीये, आपण तसंच भाजून घेतोय। तर आपण चेक करून घेऊ, दोघं साईडने छान भाजलाय, त्याला आपण तूप लावून घेऊ। सर्व बाजूंनी असं स्प्रेड करून घेऊ। दोघं साईडनी सेम प्रोसेस आहे। तूप लावल्यानंतर आपण त्याला फक्त 1 मिनिटभर भाजून घेऊ तुपासोबत, म्हणजे त्याला अगदी असा क्रिस्पीनेस येतो। पराठा दोघं बाजूंनी असा मस्त क्रिस्पी कुरकुरीत होतो। थोडंसं मधून मधून प्रेस करायचं आहे, म्हणजे पराठ्याचे लेयर्स ओपन होतात। तुम्ही बघू शकताय पराठा तयार झाला आहे। आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढू आणि त्याचे लेयर्स ओपन करण्यासाठी आपण त्याला हातात घेऊन थोडंसं असं क्रश करू।
तुम्ही बघू शकताय त्याचे लच्छे कसे ओपन होत आहे. त्याच्यावर आपण बटर आणि चाट मसाला टाकून त्याला सर्व करू शकतोय किंवा भाजीसोबत खाऊ शकतोय. आता आपण दुसऱ्या पद्धतीने लच्छा पराठा कसा बनवायचा ते बघू. सेम आपण पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. त्याच्यावरतून तूप लावून थोडंसं सुकं पीठ टाकायचं आहे. थोडं हलक्या हातानेच टाकायचं आहे, जास्त नाही. पीठ टाकून झाल्यानंतर आपण त्याला मधून थोडासा कट करून घेऊ आणि त्या कटपासून आपण त्याला परत गोल करायला, म्हणजे असं कोन शेप होतो त्याचा तुम्हाला फक्त गोल गोल फिरवायचं आहे. असा एक मोठा कोन बनतो आणि तुम्ही बघू शकताय त्या कोनला किती सारे लेयर बनले. आता आपण हे दोन्ही हातांच्या मदतीने प्रेस करून घेऊ आणि तो गोल आपण लाटून घेऊ. थोडंसं अगोदर हाताने प्रेस करायचं आहे आणि लाटण्याने गोल शेप करून घ्यायचं. पराठा लाटून झाल्यानंतर त्याला आपण एका साईडने पाणी लावून घेऊ, कारण हा आपण तंदूर पराठा बनवतो आहे. म्हणजे जसं हॉटेलमध्ये भेटतो ना तंदूर लच्छा पराठा, तशा टाईपमध्ये. आणि आपण ज्या साईडने पाणी लावू तीच साईड आपण तव्यावर टाकतोय. तवा अगदी गरम असला पाहिजे आणि तव्याला एक दांडा असला पाहिजे, म्हणजे हाताने धरावं लागतं ना त्यामुळे. आणि तव्यावर टाकल्यावर हाताने थोडंसं बोटांनी प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे फुगत नाही तो. आणि असं आपण तवा उलटा करून भाजून घेऊ. पण लक्ष ठेवायचं आहे, जळू शकतो, त्यामुळे केअरफुली भाजायचं आहे. सर्व बाजूंनी एकसारखं छान भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय. आता आपण तिसऱ्या मेथडकडे जाऊ. सेम आपण पोळी लाटून घेतोय, त्यावर एक चमचाभर तूप टाकायचं आहे. त्याला स्प्रेड करून घेऊ. त्यानंतर आपण त्याच्यावर थोडासा बारीक तुकडे केलेला लसूण टाकू. तुम्ही लसूण चॉपरमध्ये करू शकताय, छान बारीक बारीक तुकडे होतात. त्यानंतर आपण त्याच्यावर थोडीशी मिरची आणि कोथिंबीर टाकू आणि त्याला आपण असं साडीचे प्लीट्स बनवतो ना आपण, तसे प्लीट्स करून घेऊ. एकदा सर्व प्लीट्स तयार करून झाले की आपण त्याला हातात घेऊन थोडंसं असं स्ट्रेच करून घेऊ, म्हणजे ते मोठं होईल. आणि त्यानंतर असं गोल गोल शेपमध्ये करून घेऊ. तुम्ही बघू शकताय जे प्लीट्स बनले ते मी वरच्या साईडने घेते. असा पूर्ण एक राऊंड तयार करून घेऊ आणि शेवटचा जे टोक राहील त्याला आपण मागच्या साईडने प्रेस करून देऊ. आता आपण याला वरतून थोडंसं सुकं पीठ टाकून लाटून घेऊ. पराठा तयार झाल्यानंतर आपण त्याला मीडियम ते हाय हीटवर त्याला छान भाजून घेऊ आणि त्यानंतर आपण त्याला दोन्ही साईडने तूप लावून क्रिस्पी करून घेऊ. तूप लावल्यानंतर आपण त्याला एखाद मिनिटभर भाजून घेऊ आणि आपला लसूणी पराठा तयार आहे. आता आपण पुढच्या प्रकाराकडे जाऊ. पनीर पराठ्यासाठी मी सेम पोळी लाटून घेतली आहे, त्यावर तूप लावलं आहे आणि त्यावर लाल तिखट टाकले. ते आपण सर्व बाजूंनी स्प्रेड करून घेऊ. त्यानंतर आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर कापून टाकू आणि त्यावर भरपूर सारं पनीर किसून टाकू. पनीर आपण सर्व बाजूंनी असं थोडं थोडं करून घेऊ, म्हणजे एका जागी जास्त गोळा नाही बनवायचा आहे. सर्व बाजूंनी सारखं पसरवून घेऊ आणि त्याला वरतून हाताने थोडं प्रेस करून घेऊ, म्हणजे ते वरती येणार नाही आपण जेव्हा पराठा लाटू तेव्हा. आता आपण याला छोटे छोटे कट्स देऊन घेऊ. तुम्ही चाकूने किंवा माझ्यासारखं असं उचटण्याने करून घेतलं तरी चालेल. आपण असे कट देऊन घेऊ आणि ते सर्व एका ठिकाणी घेऊन त्याचा राऊंड बनवून घेऊ. तर आपण त्याला थोडंसं मोठं करू आणि त्याला नॉर्मल गोल शेपमध्ये